हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता. चला आज आपण बनवूया भोपळ्याची भाजी. तर पहिल्यांदा गॅस चालू केला आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर कढई ठेवली आणि हे त्यासाठी एक भोपळा मी चिरून घेतला आहे. त्यासाठी एक टमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि सर्व प्रकारचे मसाले. तर त्यासाठी लागणारे आपण मीठ साईडला काढून घेऊया. 2 चमचे असं मीठ. तसंच त्यासाठी धना पावडर. तर मी प्रत्येक भाजीला म्हणजे आपण कोथिंबीर अवेलेबल नसेल तर आपल्याकडं आपण म्हणजे मी धना पावडरचा यूज करते. आणि ही घरी बनवलेली चटणी म्हणजे लाल मिरचीपासून ही चटणी घरी मिक्सरच्या साह्यानं बनवलेली ही चटणी. तर ही चटणी म्हणजे वापरल्याने कुठलाही मसाला वापरायची गरज लागणार नाही. तर अशा प्रकारे हे भोपळा बनण्यासाठी घेतलेले साहित्य. आणि चला आता आपण कढई गरम झालेली आहे. आपण सरसोचं तेल वापरत आहे, त्यामुळे कढई अशी गरम करून घेतली आणि तेल पण आपण कडून घेणार आहेत, कारण सरसोच्या तेलामध्ये थोडासा स्मेल असतो. चला आता तेल कडलेलं आहे आणि आपण त्यात मोहरी टाकली. बघा मोहरी एकदम म्हणजे तडतडत आहे आणि त्याच्यामध्ये हळद टाकली. आणि आता आपण भोपळा टाकूया त्याच्यामध्ये. तर तेलामध्ये आपण भोपळा थोडासा परतून घेऊया. म्हणजे तो भोपळा असा थोडासा आतल्या साईडनं नरम असतो आणि बाहेरच्या साईडनं कडक असतो. आतल्या साईडनं आपण थोडंसं आता परतल्यानंतर ते थोडंसं म्हणजे मऊ लुसलुशीत असा होईल. चला आता गॅस पण चालू आहे आणि सगळं आपलं साहित्य पण घेतलेलं आहे. आणि भोपळा टाकल्यामुळे थोडंसं हलवत राहायचं, कारण ते भोपळा आतमध्ये चिटकणार नाही. त्याच्यामध्ये भोपळ्यामध्ये थोडंसं आता आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे भोपळा हा पटकन शिजतो तेलामध्ये. चला मीठ टाकून झालं आहे. आपण भोपळा पण थोडासा शिजून घेतलेला आहे. आणि आता आपण कांदा परतून घेऊया. चला कांदा पण परतून झालेला आहे. ते दोन्ही मिक्स करूया. आणि आपले राहिलेला आता टमॅटो. चला आता त्यामध्ये टमॅटो टाकला. टमॅटो पण मिक्स करून घेतला आणि धना पावडर आणि कोथिंबीर वरनं टाकून घेऊया. आणि मिरची टाकली आणि आता मिक्स